Hello everyone. So in previous video, we have started with analytics. Okay. So in analytics, okay, we have seen the introduction part. Okay. In introduction part, we have seen what is meant by analytics. Then we see what is the history or introduction of that analytics. Then we see the classification of that analytics. Okay, then we see what is mean by analytics. Okay, so what is mean by analytics? Analytics are the general central nervous system stimulants. Okay, they stimulants our vital organs. ते काय करतात आपले जे वायटल ऑर्गन्स जे आहेत, वायटल ऑर्गन्स कोणते आहेत आपले, जर रेस्पिरेटरी सिस्टीम्स असतील त्याचबरोबर आपले कोणते सिस्टीम्स आहेत, तर वॅसोमोटर सिस्टीम आहे, कार्डियक सिस्टीम कंट्रोल करणारी, आपली सर्क्युलेटरी सिस्टीम कंट्रोल करणारी. सो या सगळ्या गोष्टी त्या काय करतात, कंट्रोल करतात. ओके, देन व्हॉट इज मीन बाय, वी से व्हॉट इज मीन बाय अनालिटिक्स. द अनालिटिक्स आर द ड्रग विच इनक्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ व्हेरियस सब युनिट्स ऑफ द part of central nervous system that are brain and spinal cord are called as analytics or CNS stimulant. So this analytic reduces necrosis brought about by the excess depressant drugs. Then we see uses. So can we have the number of therapeutic uses? आपल्याला काय त्याचे therapeutic uses कसे आहेत, number of therapeutic uses आहेत. Okay, so what are the uses of this analytics? So these drugs have the useful to improve your wakefulness in patient that have narcolepsy. Then second useful as a respiratory stimulant. Okay, this action is brought about through chemoreceptor and vasomotor center, and some of them have the anorexiant effect. Then we see the classification. So classification of are of two types in that, plus first classification of analytics under the mechanism of action. So mechanism of action, they are classified into three basic types. First are direct acting analytics, then reflectory acting, and another one is the mixed action analytics. Then we see classification under the influence of different part of CNS. Okay, they are classified as analytic act mainly on cortex of the brain, then second analytics act mainly on subcortex center, and third one is the analytics act mainly on spinal cord. Okay, then we see side effects. What are the side effects? Side effects are nausea, vomiting, seizures, then increase of the reflex excitation, hyperventilation, and the cardiac arrhythmia. Then we started with our first drug, that is theophylline. Okay, so this theophylline is the actually xanthine derivative. It is the isomer of theobromine. Theophylline काय आहे, xanthine derivative आहे, आणि theobromine चा तो काय आहे, isomer आहे. त्याच्यानंतर आपण theophylline च्या फिजिकल प्रॉपर्टीज बघितल्या होत्या. ओके, त्याच्यानंतर आपण एक रिझन बघितलं होतं, वाय सॉल्ट ऑफ theophylline, दॅट इज इथिलिन डायमाइन सॉल्ट, इट इज ऑल्सो कॉल्ड एज अमाइनोफायलिन, इज डेव्हलप काय डेव्हलप केलं गेलं, ड्यू टू इनक्रीज सोल्युबिलिटी ऑफ theophylline. theophylline ची सोल्युबिलिटी इनक्रीज करण्यासाठी ते सॉल्ट काय केलं गेलं, डेव्हलप केलं गेलं. देन इट कंटेन 78 to 84% theophylline. त्याच्यामध्ये काय असतं, 7 to 8 ते 84% theophylline असतं. त्यानंतर 13% 13% इथिलिन डायमाइन असतं, आणि व्हेरिएबल अमाऊंट ऑफ वॉटर असतं. आणि हे अमाइनोफायलिन जे आहे, इथिलिन डायमाइन सॉल्ट आहे थिओफायलिनचं, ते थिओफायलिन पेक्षा कसं होतं, चांगल्या पद्धतीने ऍब्सॉर्ब केलं जातं. त्याच्यानंतर आपण केमिकल प्रॉपर्टी बघितले, युजेस बघितले, स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन बघितले. त्याच्यानंतर आपण बघितलं आणखी एक रिझन की थिओफायलिनच्या सपोजिटरी जास्त युज केल्या जातात टॅबलेट पेक्षा. का? तर जे टॅबलेट फॉर्म मध्ये जर थिओफायलिन दिलं आणि ओरली आपण ते घेतलं, तर ओरली थिओफायलिन काय करतं, गॅस्ट्रिक इरिटेशन करतं, नॉशिया आणि ओमिटिंग सुद्धा होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की रेक्टली रेक्टम रूटद्वारे ते काय होऊ शकतं, इझिली ऍब्सॉर्ब होतं. ओके, त्याच्यामुळे थिओफायलिनच्या सपोजिटरी जास्त प्रेफर केल्या जातात. कशापेक्षा? टॅबलेट फॉर्म पेक्षा सपोजिटरीज काय केल्या जातात, जास्त प्रेफर केल्या जातात. ओके, देन ब्रँड नेम्स बघितले होते. देन नेक्स्ट कंपाऊंड इज द कॅफिन. नेक्स्ट कंपाऊंड कोणतं आहे, कॅफिन आहे. ओके, कॅफिन कॅफिन हे नेक्स्ट कंपाऊंड आहे. सो कॅफिन ला मी स्टार मार्क केलाय, त्याचबरोबर ऍस्टर 6 सुद्धा केलेला आहे.
ओके. सो कॅफिनचं स्ट्रक्चर त्याचबरोबर आयुपॅकनेम सुद्धा काय आहे, इम्पॉर्टंट आहे. कॅफिनचं स्ट्रक्चर आणि आयुपॅकनेम काय आहे, इम्पॉर्टंट आहे. ओके. सो कॅफिन तुम्ही कुठे ऐकलेला आहे, तर कॉफी आणि टी याच्यामध्ये कॅफिन काय असतं, जास्त प्रमाणात प्रेझेंट असतं. ओके. कॉफी आणि टी मध्ये काय असतं, कॅफिन जास्त प्रमाणात काय असतं, प्रेझेंट असतं. ओके. सो कॅफिनचं पहिलं आपण स्ट्रक्चर बघूया. हे जे स्ट्रक्चर आहे कॅफिनचं, ओके, तुम्ही जर कॅफिनचं स्ट्रक्चर बघितलं काय आहे, पहिली एक आहे ती सिक्स मेंबर रिंग आहे, त्याच्यामध्ये नायट्रोजन आहे. त्याच्यानंतर त्याला अटॅच झालेली फाईव्ह मेंबर रिंग आहे, त्याच्यामध्ये काय आहे, दोन नायट्रोजन आयटम आहे. सो अशा प्रकारची एक सिक्स मेंबर, सॉरी, दोन नायट्रोजन आणि इकडे फाईव्ह मेंबर वाले रिंग, त्याच्यामध्ये सुद्धा दोन नायट्रोजन. तर या डेरिव्हेटिव्हला, या पूर्ण रिंगला काय म्हटलं जातं, झॅन्थिन म्हटलं जातं. ओके. जर तुम्ही थिओफायलिनचं स्ट्रक्चर सुद्धा बघितलं तर त्याच्या ती सुद्धा काय आहे, झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह आहे. ओके. सो इथे सुद्धा झॅन्थिन डेरिव्हेटिव्हच आहे, फक्त याच्यामध्ये काय आहे तर एक किटोन ग्रुप आहे आणि तीन मिथाईल ग्रुप आहे. ओके. सो इट इज 1,3,7 ट्रायमिथाइल झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह. सो दिस डबल बॉन्ड ओ, डबल बॉन्ड ओ, इट इज अ झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह. सो इट इज 1,3,7 ट्रायमिथाइल झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह. आयुपॅक नेम इज सो सिंपल फॉर दिस कॅफिन. व्हॉट इज द आयुपॅक नेम फॉर दिस कॅफिन? 1,3,7 ट्रायमिथाइल झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह. आयुपॅक नेम फॉर दिस कॅफिन इज 1,3,7 ट्रायमिथाइल झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह. का? तर जो बेसिक न्यूक्लियस आहे ते कोणता आहे, झॅन्थिनचा आहे, आणि त्याला तीन सबस्टिट्युएंट आहेत. कोणते तीन सबस्टिट्युएंट आहेत, तर तीन सबस्टिट्युएंट कोणते आहेत, तीन मिथाइल ग्रुप अटॅच झालेले आहेत. कोणत्या पोझिशनला? ऍट पोझिशन 1, 3 and 7. सो आयुपॅक नेम इज 1,3,7 ट्रायमिथाइल झॅन्थिन. ओके. सिंपल आहे. हे जे मधली जी रिंग आहे, तीन मधली जी रिंग, तिला डबल बॉन्ड ओ सुद्धा अटॅच झाली, ही पूर्ण झॅन्थिन रिंग आहे. ओके. सो इट इज कॉल्ड एज अ 1,3,7 ट्रायमिथाइल झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह. ओके. सो व्हॉट इज द सोर्स ऑफ कॅफिन? कॅफिन हे जे ड्रग आहे ते कुठल्या सोर्स मधून ऑप्टेन केलं जातं, नॅचरली सोर्स म्हणून किंवा कुठल्या कंपाऊंड मधून त्याला ऑप्टेन केलं जातं? सो इट इज इझिली अँड चीपली ऑप्टेन फ्रॉम टी अँड कॉफी वेस्ट. ओके. आपली जी चहा पावडर राहते किंवा कॉफी गाळल्यानंतर जे काही राहतं त्याच्यामध्ये काय असतं, त्याच्यापासून आपण काय करू शकतो, तर कॅफिन डिराईव्ह करू शकतो. ऑर फ्रॉम ड्राईड लिव्ह ऑफ कॅमेलिया सिनेसिस. ओके. कॅमेलिया सिनेसिस नावाचं जे झाड आहे त्याच्या पानापासून आपण काय करू शकतो, कॅफिन ऑप्टेन करू शकतो. ऑर बाय नॅचरल ऑर बाय सिंथेसिस इन टू लॅब, किंवा लॅब मध्ये सिंथेसिस करून आपण कॅफिन ऑप्टेन करू शकतो. सो कॅफिनचे सोर्स काय काय आहेत? इट इज ऑप्टेन चीपली फ्रॉम टी कॉफी वेस्ट, देन ऑर फ्रॉम ड्राईड लिव्ह ऑफ कॅमेलिया सिनेसिस, ऑर ऑप्टेन बाय सिंथेसिस इन लॅब. ओके. देन व्हॉट इज द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ दिस कॅफिन? कॅफिनच्या फिजिकल प्रॉपर्टी काय काय आहेत? So it is occur as a white crystalline powder and having bitter taste. Okay, color kasa aahe tyacha? White color aahe, crystalline nature asta caffeine cha, ani thodi shi bitter taste asti. Bitter taste tum baghitlela coffee cha powder jar tumhi nusti tondala laun baghitli, mhanje coffee chi powder sangte mi directly jar chav ghen baghitli tar ti kashi aste, kadu aste, bitter aste. Kiwa coffee madhe tya powder cha praman jast lagla tari coffee kashi hote, apli kadu hote. So ti caffeine chi taste kashi aste, bitter aste. Then it is sublimes on heating. Te ka hota? Sublimes hota म्हणजे थोड्याशा त्याच्यापासून वेफर्स किंवा इव्हॅपोरेट व्हायला सुरुवात होतात जर हिटिंग केलं तर. देन सोल्युबिलिटी कसे आहे, तर वॉटरमध्ये ते काही अंशी काही प्रमाणात सोल्युबल आहे, स्पॅरिंगली सोल्युबल आहे, पण बॉइलिंग वॉटरमध्ये वॉटर जर बॉईल केलं तर काय होतं, ते इझिली सोल्युबल होतं. म्हणजे तुम्ही कॉफी बनवताना बघितलं असेल, आपण वॉटर बॉईल व्हायला सुरुवात झाली, दूध आणि त्याच्यात दूध टाकून की बॉइलिंग व्हायला सुरुवात झाली की आपण आपली कॉफीची पावडर ऍड करतो, कारण ते बॉइलिंग वॉटरमध्ये कसं आहे, इझिली सोल्युबल आहे. देन इट इज व्हेरी वीक बेस. तो कसा आहे, कॉफी कॅफिन जे आहे ते कसं आहे, ऍसिडिक नाहीये, ते काय आहे, बेस आहे, आणि एकदम वीक बेस आहे तो. ओके. सो व्हाट आर द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ दिस कॅफिन? फर्स्ट, इट ऑकर एज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर अँड हॅव्हिंग बिटर टेस्ट. देन सेकंड, इट सबलाइम्स ऑन हीटिंग. देन थर्ड फिजिकल प्रॉपर्टी, इट इज स्पॅरिंगली सोल्युबल इन वॉटर बट व्हेरी सोल्युबल इन बॉइलिंग वॉटर. देन फोर्थ वन, इट इज व्हेरी वीक बेस. तो कसा आहे, पूर्ण वीक बेस आहे. देन व्हॉट इज द केमिकल प्रॉपर्टी? केमिकल प्रॉपर्टी, रिएक्शन किंवा आयडेंटिफिकेशन टेस्ट काय आहेत या कॅफिनच्या?
जर समजा कॅफिनचं सोल्युशन आहे जे, तर ते सोल्युशन आणि काही ड्रॉप सॅच्युरेटेड टॅनिक ऍसिड, टॅनिक ऍसिडचे काही ड्रॉप आणि कॅफिनचं सोल्युशन यांची जर रिएक्शन केली तर प्रेसिपिटेट प्रोड्यूस होतं. त्याच्यामुळे काय होतं, पीपीडी प्रोड्यूस होते, प्रेसिपिटेट प्रोड्यूस होतं. आणि हा प्रेसिपिटेट काय होतो, एक्सेस रिएजंट मध्ये. आता रिएजंट कोणतेही असू शकतात तुमचे, एक्सेस रिएजंट कोणते, तर तुमचे ऍसिड असू शकतात, तुमचं बेन्झिन असू शकतं, इथर असू शकतं, क्लोरोफॉर्म असू शकतं, अशा केमिकल मध्ये तो काय होतो, डिझॉल्व होतो. देन सेकंड केमिकल प्रॉपर्टी आयडेंटिफिकेशन टेस्ट काय आहे, तर समजा कॅफिनचे फ्रू जर समजा आयोडीन सोल्युशनचे काही ड्रॉप कॅफिन सोल्युशन मध्ये ऍड केले तर आपल्याला काय होतं, क्लिअर सोल्युशन मिळतं. कॅफिनचा कलर तुम्ही बघितला, कॉफी आणि चहाचा जसा कलर असतो तसाच कॅफिनच्या सोल्युशनचा कलर असतो. पण समजा त्याच्यामध्ये जर आयोडीनचे काही ड्रॉप आपण टाकले तर ते सोल्युशन कसं होऊन जातं, पूर्ण क्लिअर, पाण्यासारखं क्रिस्टल क्लिअर होऊन जातं. अँड वेन इट इज ऍसिडिफाय बाय ऍडिंग डायलुटेड सीएल, आणि त्याच्या समजा ते सोल्युशन कॅफिन काय आहे, वीक बेस आहे, आणि ते हे क्लिअर झालेलं सोल्युशन जर आपण ऍसिडिफाय केलं, ऍसिडिफाय करणार म्हणजे काय करणार, त्याच्यामध्ये डायलूट ऍसिड टाकणार, तर काय होतं, ब्राऊन कलरचा प्रेसिपिटेट आपल्याला मिळतो. ओके, कधी जर आपल्या कॅफिनच्या सोल्युशन मध्ये आपण काही ड्रॉप आयोडीन टाकले आणि तर क्लिअर सोल्युशन मिळतं, आणि या क्लिअर सोल्युशनला जर आपण डायलूट HCl टाकून ऍसिडिफाय केलं तर आपल्याला काय मिळतं, ब्राऊन कलरचा प्रेसिपिटेट मिळतो. Okay, so what are the chemical property of this caffeine? First, when its solution is treated with few drops of saturated tannic acid, precipitate is produced which dissolves in excess reagent. In second, when few drops of iodine solution added, clear solution is obtained. When it is acidified by adding dilute HCl, gives brown precipitate. Then what is the storage and stability? It decomposes by strong solution of caustic अल्कली. ओके, कॉस्टिक अल्कलीच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलं, कॉस्टिक अल्कली म्हणजे काय, आपलं सोडियम हायड्रॉक्साईड, पोटॅशियम हायड्रॉक्साईड याच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलं तर कॅफिन डिकम्पोज होतं. अँड इट सॉल्ट डिकम्पोज बाय वॉटर, आणि कॅफिनचं जर सॉल्ट बनवलं तर त्याचं सॉल्ट काय होतं, ते सुद्धा डिकम्पोज होतं. कसं, जर वॉटरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आलं तर. Hence it is stored in tightly closed light resistant container. त्याच्यामुळे आपल्याला कसा कंटेनर पाहिजे, टाईटली क्लोज असला पाहिजे आणि त्याचबरोबर लाईट रेजिस्टंट कंटेनर आपला असला पाहिजे. आणि त्याच्या कंटेनर वरती एक लेबल असलं पाहिजे, तर लेबल शुड बी बियर वेदर इट इज अनहायड्रस और मोनोहायड्रस, म्हणजे आपलं कॅफिन जे आहे ते अनहायड्रस आहे का बाबा, म्हणजे मॉइश्चर फ्री आहे का की मोनोहायड्रेट आहे, त्याचं काही मॉइश्चर कंटेंट आहे का, हे लेबल त्याच्यावरती असलं पाहिजे. ओके, सो व्हॉट इज द स्टेबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन, सो इट इज डिकम्पोज बाय स्ट्रॉंग सोल्युशन ऑफ कॉस्टिक अल्कली, सो इट सॉल्ट इज डिकम्पोज बाय वॉटर, हेन्स इट इज स्टोर इन टाईटली क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. Then label should bear whether it is anhydrous or monohydrate. Okay, then what are the uses? Uses काय काय आहेत या कॅफिनचे? So stimulation of central nervous system. Central nervous system जे आहे आपली brain आणि spinal cord, याला ती काय करते, stimulate करते. आणि त्याच्यामुळे या चहा आणि कॉफी मध्ये कॅफिन असतं की जे आपल्या सेंट्रल नर्वस सिस्टम ला स्टिम्युलेट करतं. त्याच्यामुळे आपण ज्या ज्या वेळी चहा घेतो, स्पेशली चहा पेक्षा कॉफी, कॉफीमध्ये कॅफिनचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं चहापेक्षा, मग कॉफी घेतल्यानंतर आपल्याला जर झोप वगैरे आली असेल, कंटाळा आला असेल, नर्वसनेस आला, तर आपला मूड लगेच फ्रेश होऊन जातो. का फ्रेश होऊन जातो, तर त्याच्यामध्ये असलेल्या कॅफिन जे आहे ते सेंट्रल नर्वस सिस्टमला काय करतं, स्टिम्युलेट करतं. देन दिस कॅफिन इज ऑल्सो ऍक्ट एज अ डायुरेटिक्स. ओके, युरिन आउटपुट इन्क्रीज करण्यासाठी सुद्धा कॅफिन काय केलं जातं, यूज केलं जातं. देन वॅसोडायलेशन ऑफ पेरिफेरल वेसल, वॅसोडायलेशन म्हणजे काय, आपल्या ज्या वेसल्स आहेत पेरिफेरल वेसल, त्यांना डायलेट करण्याचं काम करतं, त्यांचं डायलेशन करण्याचं काम कॅफिन करतं. देन डिक्रीज ड्रॉझिनेस, आता जसं की कॅफिन हे सेंट्रल नर्वस सिस्टमला स्टिम्युलेट करत असल्यामुळे तुमचा ड्रॉझिनेस जो आहे, नर्वसनेस किंवा कंटाळा आल्यासारखं वाटत असेल, तर तो जो ड्रॉझिनेस धुंदी असेल तर ते दूर करून सेंट्रल नर्वस सिस्टमला स्टिम्युलेट करतं. देन रिलीव मेंटल फटीक, मानसिक तणाव थकवा आला असेल तर फ्रेश वाटतं तुम्हाला, तो फटीक, मेंटल फटीक जो आहे, मानसिक थकवा, तो दूर होतो. हेडेक ऑफ सर्टन काइंड लाईक न्यूरालजिया, रुमॅटिझम अँड मायग्रेन, मायग्रेन, न्यूरालजिया, रुमॅटिझम या डिसीजमुळे जर डोकं दुखत असेल तुमचं, तर त्याच्यामध्ये सुद्धा कॅफिन काय करतं, तुमचा तो हेडेक जे आहे ते काय करतं, मिनिमाइज करायला तुम्हाला हेल्प करतं. आता तुम्ही अनासिन टॅबलेट बघितलं, त्याच्यामध्ये काही अंशी कॅफिन असतं. ऍक्च्युली कॅफिन हा डिरेक्टली बॅन्ड ड्रग आहे. ओके, कॅफिन हा कॉफी, कॉफी चहामध्ये असतं ते प्रमाण
कमी प्रमाणात आपल्या बॉडीमध्ये जाते. ओके, कारण त्याच्यात तेवढंस आणि प्युअर फॉर्म मध्ये अवेलेबल नसतं. त्याच्यामधून ऑप्टेन केल्यानंतर कॅफिन आपल्याला प्युअर फॉर्म मध्ये मिळतो. कॅफिन हा ऍक्च्युअली नार्कोटिक्स ड्रग मधला टाईप आहे, त्याच्यामुळे तो सगळ्या मेडिसिन मध्ये आपल्याकडे वापरला जात नाही. बॅन ड्रग आहे तो, फक्त तो काही ठराविक लिमिट FDA ने आपल्याला ठरवून दिलेल्या आहेत, त्या लिमिट मध्येच आपण एखाद्या मेडिसिन मध्ये ड्रग म्हणून कॅफिन काय करू शकतो, यूज करू शकतो. ओके, देन व्हॉट आर द फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन आहेत या कॅफिनची? तर टॅबलेट, इलिक्झर आणि इंजेक्शन या तीन फॉर्म मध्ये कॅफिन काय आहे, अवेलेबल आहे. सो व्हॉट आर द फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन ऑफ दिस कॅफिन? कॅफिन टॅबलेट, कॅफिन इलिक्झर अँड कॅफिन इंजेक्शन. ओके, सो फर्स्ट व्हॉट इज द युजेस ऑफ कॅफिन? फर्स्ट, इट इज यूज एज अ स्टिम्युलेशन ऑफ सेंट्रल नर्वस सिस्टीम. देन सेकंड, इट इज यूज एज अ डायुरेटिक्स. देन थर्ड, इट कॉज वॅसोडायलेशन ऑफ peripheral vessels. Then fourth use, it decreases drowsiness. Then fifth one, it relieves the mental fatigue, okay, and headache of certain kind of neuralgia, rheumatism and migraine. Okay, then what are the pharmaceutical formulation? Caffeine tablet, caffeine elixir and caffeine injection. Then let's see the brand names of caffeine. Anacin, तुम्ही फॅमिलियर असाल या टॅबलेटला, अनासिन, विक्स ऍक्शन 500 या ज्या OTC ड्रग आहेत ओव्हर द काउंटर, त्याच्यामधली अनासिन आहे, त्याच्यामध्ये कॅफिन प्रेझेंट असतं. देन कोल्डारिन अँड पावरिन. ओके, तुम्हाला माहित असलेले अदर ब्रँड नेम सुद्धा जर एक्झामचा क्वेश्चन आला, राईट डाऊन द ब्रँड नेम्स ऑफ कॅफिन, तर तुम्ही ते लिहू शकताय. असं काही नाही की हेच असले पाहिजेत, पण ते तुम्ही तयार केलेले ब्रँड नेम नको, ऑफिशियली मार्केटमध्ये खरोखर अवेलेबल आहेत असेच ब्रँड नेम लिहायचे. ओके, सो व्हॉट आर द ब्रँड नेम्स ऑफ कॅफिन? अनासिन, कोल्डारिन अँड पावरिन. अनासिन, कोल्डारिन अँड पावरिन. ओके, सो दीज आर रिगार्डिंग द कॅफिन. देन नेक्स्ट कंपाऊंड इज कोरामाइन. Okay, as I put star mark asterisk, so structure and IUPAC name, both are the important for this coramine. Coramine, it is also called as nicotamide. Okay, coramine la dusra naav ka hai, so nicotamide he coramine cha ka hai, dusra naav hai. Kay naav hai? Nicotamide. Coramine cha dusra naav ka hai? Nicotamide. Nicotamides. Okay. निखेतामाइंड सो एक्झामला तुम्हाला काही विचारू शकतात, राईट डाऊन द स्ट्रक्चर अँड आयुपॅक नेम ऑफ कोरामाइन, किंवा राईट डाऊन द स्ट्रक्चर अँड आयुपॅक नेम ऑफ निखेतामाइंड. ओके, सो कोरामाइन, निखेतामाइंड, दिस इज द स्ट्रक्चर ऑफ कोरामाइन. सो कोरामाइन कन्सिस्ट ऑफ वन बेंझिन रिंग अँड एट दॅट फर्स्ट पोझिशन देअर इज नायट्रोजन आयटम. सो दिस रिंग इज कॉल्ड एज पायरिडिन. या रिंगला काय म्हटलं जातं? पायरिडिन म्हटलं जातं. ओके, त्या पायरिडिन रिंगला एक सी डबल बॉन्ड ओ अशी सबस्टिट्यूट अटॅच झालेला आहे. तो कोणता आहे? तर तो कार्बोक्सामाइड आहे. म्हणजे कुठल्या पोझिशनला अटॅच झालाय? तिसऱ्या नंबरला सी डबल बॉन्ड ओ अटॅच झालेला आहे. सो तो कोणता आहे? कार्बोक्सामाइड आहे, सी डबल बॉन्ड ओ एन. सो थ्री कार्बोक्सामाइड, आणि सो थ्री कार्बोक्सामाइड पायरिडिन, पायरिडिन थ्री कार्बोक्सामाइड, ही आपली काय झाली? पॅरेंट रिंग झाली. आणि ह्या थ्री कार्बोक्सामाइडला पुढे दोन डायइथाइल ग्रुप अटॅच झालेले आहेत. ओके, कार्बोक्सामाइडला काय झालेले? दोन डायइथाइल ग्रुप, दोन डायइथाइल ग्रुप अटॅच झाले, दोन इथाइल ग्रुप अटॅच झाले. सो आपण त्याला डायइथाइल ग्रुप म्हणू शकतो. सो आपला आयुपॅक नेम काय होणार? NN डायइथाइल पायरिडिन थ्री कार्बोक्सामाइड. ओके, NN डायइथाइल पायरिडिन थ्री कार्बोक्सामाइड, हे काय झालं? आपलं आयुपॅक नेम झालं. ओके, सो दिस इज द आयुपॅक नेम ऑफ दिस कोरामाइन और निखेतामाइड. पायरिडिन रिंग आहे, त्याच्यानंतर कार्बोक्सामाइड आहे, आणि त्या कार्बोक्सामाइडला दोन इथाइल ग्रुप अटॅच झालेले आहेत, म्हणून आपण त्याला डायइथाइल ग्रुप म्हणतोय. आणि इथे पायरिडिनला तिसऱ्या पोझिशनला कार्बोक्सामाइड, सी डबल बॉन्ड ओ एन या कंपाऊंडला म्हटलं जातं कार्बोक्सामाइड. सो ते कार्बोक्सामाइड अटॅच झालेलं आहे, म्हणून आपलं आयुपॅक नेम काय झालं? NN डायइथाइल पायरिमिडिन थ्री कार्बोक्सामाइड. ओके, then what are the physical property of this coramine or nicotamide? So this coramine and nicotamide is actually may be liquid form. It's available in oily liquid asta kiwa crystalline mass form madhe available asta. So they may be colorless asel kiwa slight yellow oily liquid asta kiwa crystalline mass asta. Then tela faint aromatic asa odor asto, karan te structure je ahe te aromatic ring ahe, tyachyamule te tela aromatic odor asto ani slight bitter taste aste. Kahi divshi kahi pramanat tela अशी कडू अशी टेस्ट असते. अँड इट कॉज बर्निंग सेन्सेशन, आणि त्याची टेस्ट काय करते? बर्निंग सेन्सेशन, जिभेवरती जर आला गेलं तर जळल्यासारखं बर्निंग सेन्सेशन होतं. अँड लिव फिंट वॉर्म सेन्सेशन ऑन टंग, आणि ते जर आपण टेस्ट केली त्याची, तर बर्निंग सेन्सेशन होऊन जर
जरी तो आपल्या जिभेवरून पदार्थ निघून गेला तरी आपली जीभ कशी राहते, वॉर्म राहते, ते वॉर्म सेन्सेशन आपल्या टंग वरती तसंच राहतं. ओके, देन याची सोल्युबिलिटी अशी काय नाहीये. ओके, पण तो मिसिबल होतो, हा जो पोरामाइन निकेतामाइड आहे तो मिसिबल होतो कोणाबरोबर, वॉटर, अल्कोहोल आणि इथर या गोष्टींबरोबर तो काय होतो, मिसिबल होतो. सो व्हॉट आर द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ दिस कोरामाइन? फर्स्ट फिजिकल प्रॉपर्टी इज दॅट इट इज कलरलेस ऑर स्लाइटली येल्लो ऑइली लिक्विड ऑर इट इज क्रिस्टलाइन मास. ओके, कलरलेस, स्लाइटली येल्लो ऑइली लिक्विड ऑर क्रिस्टलाइन मास. देन सेकंड, इट इज फेंट अरोमा, इट हॅज फेंट अरोमॅटिक ओडर, त्याला काय आहे, फेंट अरोमॅटिक ओडर असतो. अँड इट हॅज अ स्लाइटली बिटर इन टेस्ट, तो कसा आहे, स्लाइटली बिटर टेस्ट आहे त्याची. ओके, देन इट कॉज बर्निंग सेन्सेशन, त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला बर्निंग सेन्सेशन मिळतं जिभेवरती. ओके, अँड लिव्ह फेंट वॉर्म सेन्सेशन ऑन टंग, अँड टंग वरती वॉर्म सेन्सेशन राहतं. देन इट इज मिसिबल विथ वॉटर, अल्कोहोल अँड इथर. वॉटर, अल्कोहोल आणि इथर बरोबर तो काय आहे, मिसिबल आहे. ओके, देन व्हॉट आर द केमिकल प्रॉपर्टीज? सर सपोज इफ वी हीट दिस कोरामाइन विथ सोडियम हायड्रॉक्साइड, जर सोडियम हायड्रॉक्साइड बरोबर याचं हिटिंग केलं, ओके, कोरामाइन किंवा निकेतामाइड जे आहे त्याचं मिक्स केलं सोडियम हायड्रॉक्साइड बरोबर त्याला हिट केलं, तर तो काय होतो, डिकम्पोज होतो, त्याचे दोन भाग होतात, त्याचा ब्रेक होतो तो, आणि तो काय देतो आपल्याला, डायइथाइल अमाइन देतो. ओके, म्हणजे काय होतं, हे जे स्ट्रक्चर आहे त्याचं, हे काय होतं, ब्रेक होतं आणि इथला डायइथाइल अमाइन जो आहे तो सेपरेट होतो. कधी, जर त्याची रिएक्शन हिटिंग केलं सोडियम हायड्रॉक्साइड बरोबर तर. आणि सेकंड केमिकल प्रॉपर्टी काय, आयडेंटिफिकेशन टेस्ट, वेन इट इज हिटेड स्ट्रॉंगली विथ सोडियम कार्बोनेट. समजा आता सोडियम कार्बोनेट बरोबर स्ट्रॉंग हिटिंग केलं तर आपल्याला त्याच्यापासून काय मिळतो, पायरिडीन ओडर मिळतो, इरिटेटिंग असा पायरिडीनचा ओडर आपल्याला मिळतो, कारण त्याच्यामध्ये आपण बघितलं की पायरिडीन रिंग त्याच्यामध्ये काय आहे, प्रेझेंट आहे. Okay, so what is the chemical property? First chemical property is that when it heated with sodium hydroxide, it decomposed to give diethyl amine. Then second chemical property, when it heated strongly with sodium carbonate, it gives odor of pyridine. So kya deta, pyridine cha odor deta. देन स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन काय आहे या कोरामाइन किंवा निकेतामाइडची. सो इट इज अफेक्टेड बाय लाईट, लाईटच्या कॉन्टॅक्ट मध्ये आला तर तो अफेक्ट होतो. सो आपला जो कंटेनर आहे तो टाईटली क्लोज असला पाहिजे अँड लाईट रेझिस्टंट असला पाहिजे. सो व्हॉट इज द स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन फॉर दिस कोरामाइन ऑर निकेतामाइड? सो इट इज अफेक्टेड बाय लाईट, हेन्स इट इज स्टोर इन टाईटली क्लोज लाईट रेझिस्टंट कंटेनर्स. ओके, देन युजेस काय काय त्याचे? सो इट इज यूज एज अ रेस्पायरेटरी स्टिम्युलंट, त्याला काय केलं जातं, रेस्पायरेटरी स्टिम्युलंट म्हणून यूज केला जातो. ओके, कारण तो अनालेप्टिक्स आहे, तो व्हायटल सेंटर वरती ऍक्ट होतो. देन इट इज वीक अनालेप्टिक्स आहे, तितकासा स्ट्रॉंग नाही आहे कोरामाइन. हेन्स इट इज यूज टू ओव्हरकम CNS डिप्रेशन, सेंट्रल नर्वस सिस्टीम जर डिप्रेस झाली असेल तर तिला स्टिम्युलेट करण्यासाठी, रेस्पायरेटरी सिस्टीम डिप्रेस झाली असेल तर रेस्पायरेटरी डिप्रेशन साठी, आणि सर्क्युलेटरी फेल्युअर साठी त्याला काय केला जातो, यूज केला जातो. सो व्हॉट आर द युजेस ऑफ दिस कोरामाइन? फर्स्ट, इट इज यूज एज अ रेस्पायरेटरी स्टिम्युलंट. देन सेकंड, इट इज वीक analeptics and hence it is used to overcome central nervous system depression, respiratory depression and circulatory failure. Then what is the pharmaceutical formulation? So it is available only one in injection form, फक्त injection मध्ये तो available असतो. Pharmaceutical formulation काय आहे याचं? Coramine injection or nicotamide injections. Then what is the brand names? Brand names are Coramine, which contain sterile ampoules of nicotamide. Then Nicethyl, त्याच्यामध्ये काय असतं, निकेथाइल प्रेझेंट असतं. देन स्टिम्युलिन अँड कार्डामाइन, कोरामाइन, निकेथिल, स्टिम्युलिन अँड कार्डामाइन. सो दीज आर द ब्रँड नेम्स ऑफ दिस निकेतामाइड्स ऑर कोरामाइन्स. ओके, देन नेक्स्ट कंपाऊंड इज डेक्स्ट्रो एम्फिटामाइन्स. ओके, नेक्स्ट कंपाऊंड कोणता आहे आपलं, डेक्स्ट्रो एम्फिटामाइन्स. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ दिस डेक्स्ट्रो एम्फिटामाइन. एक्झाम मध्ये स्ट्रक्चर विचारलं जाणार नाही, आयुपॅक नेम सुद्धा विचारलं जाणार नाही. सो दिस इज द डेक्स्ट्रो एम्फिटामाइन्स. Okay, so this is the structure. Let's see the description about this dextroamphetamine. See, this dextroamphetamine, it is actually isomer of amphetamines. Okay, isomer ahe, dextro isomer ahe. Amphetamine cha dextro isomer, manun tela kay mhatla jata, dextroamphetamine. Amphetamine drug jo ahe, tyacha isomer cha ahe.
डेक्स्ट्रो आयसोमर, दोन प्रकारचे आयसोमर असतात, लिवो आणि डेक्स्ट्रो. त्यातला एम्फेटामाइनचा डेक्स्ट्रो आयसोमर म्हणून या कंपाऊंडचं नाव काय आहे, डेक्स्ट्रो एम्फेटामाइन. ओके, एम्फेटामाइन आपण कुठे बघितला होता, तर अँटीफंगल ड्रग्स मध्ये आपण बघितलेला होता एम्फेटामाइन. सो त्याचा हा डेक्स्ट्रो आयसोमर आहे. सो इट इज डेक्स्ट्रो आयसोमर सो एम्फेटामाइन विच इज सेव्हरल टाइम पोटंट दॅन इट्स लिवो आयसोमर. लिवो आयसोमर पेक्षा तो कसा आहे, जास्त इफेक्टिव्ह आहे किंवा पोटंट आहे, ऍज इट इज सी एन एस स्टिम्युलंट. आणि तो कसा आहे, सेंट्रल नर्वस सिस्टीम स्टिम्युलंट आहे. अँड इट्स सल्फेट सॉल्ट इज कॉमनली यूज. आणि त्याचं सल्फेट सॉल्ट हे काय केलं जातं, कॉमनली यूज केलं जातं. देन व्हॉट इज द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ दिस डेक्स्ट्रो एम्फेटामाइन. सो इट इज व्हाईट क्रिस्टलाइन पावडर, व्हाईट कलर असतो आणि क्रिस्टलाइन नेचर आहे त्याचं. ओडरलेस आहे, कोणताही ओडर नाहीये. आणि सलाइन आणि स्लाइटली बिटर, दोन प्रकारच्या टेस्ट त्याच्यामध्ये असतात. एक ओरिजिनल त्याची सलाइन टेस्ट आहे न्यूट्रल वॉटर सारखी, आणि त्याला स्लाइटली बिटर टेस्ट असते. देन सोल्युबिलिटी बघितली तर तो इझिली वॉटर मध्ये काय होतो, सोल्युबल होऊन जातो. आणि इट इज डेक्स्ट्रो रोटेटरी, कारण तो डेक्स्ट्रो आयसोमर आहे एम्फेटामाइनचा, म्हणून तो कसा आहे, डेक्स्ट्रो रोटेटरी आहे. सो व्हॉट इज द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ दिस डेक्स्ट्रो एम्फेटामाइन. फर्स्ट, इट ऑकर एज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. सेकंड, इट इज ओडरलेस अँड हॅज सलाइन अँड स्लाइटली बिटर टेस्ट. देन थर्ड वन, इट इज सोल्युबल इन वॉटर, वॉटर मध्ये कसा आहे, तो सोल्युबल आहे. देन इट इज डेक्स्ट्रो रोटेटरी, तो कसा आहे, डेक्स्ट्रो रोटेटरी आहे. ओके, देन व्हॉट इज द स्टॅबिलिटी अँड स्टोरेज. ओके, सो इट इज अफेक्टेड बाय लाईट. डेक्स्ट्रो रोटेटरी असणारे कंपाऊंड लाईटच्या कॉन्टॅक्ट मध्ये इझिली अफेक्ट होतात, त्याच्यामुळे आपला जो कंटेनर आहे तो टाईटली क्लोज आणि लाईट रेझिस्टंट असला पाहिजे. सो व्हॉट इज द स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन. सो दिस डेक्स्ट्रो एम्फेटामाइन, इट इज अफेक्टेड बाय लाईट, हेन्स इट इज स्टोर इन टाईटली क्लोज लाईट रेझिस्टंट कंटेनर. देन व्हॉट आर द युजेस, युजेस काय आहेत या डेक्स्ट्रो एम्फेटामाइनचे. इट इज इनडायरेक्ट ऍक्टिंग सिम्पॅथोमायमेटिक्स. ओके, सिम्पॅथेटिक सिस्टीमला स्टिम्युलेट करणारे इनडायरेक्ट ऍक्टिंग सिम्पॅथोमायमेटिक्स आहेत विथ स्ट्रॉंग सी एन एस स्टिम्युलेंट ऍक्शन. आणि याची सेंट्रल नर्वस सिस्टीमला स्टिम्युलेट करणारी जी ऍक्शन आहे ती कशी आहे, एकदम स्ट्रॉंग आहे. सो हा कशासाठी यूज केला जातो, इट इज यूज टू ट्रीट नार्कोलेप्सी. नार्कोलेप्सीच्या ट्रीटमेंट मध्ये आपण वापरू शकतो. देन अटेन्शन डिफेक्ट डिसऑर्डर इन चिल्ड्रन, म्हणजे काय, लहान मुलं जर आपण बघितलं तर ते पर्टिक्युलर गोष्टीकडे त्यांचं अटेन्शन होत नाही लहान जेव्हा, म्हणजे बघा लहान मुलं तुम्ही बघितलं तर लहान मुलासमोर आपण जर टिचकी वाजवली हाताची तर मुलं काय बघतं, त्या आवाजाच्या दिशेने लगेच काय करतं, आपली मान फिरवतं किंवा ऍटलीस्ट नजर तरी तिकडे बघतं. पण अटेन्शन डिफेक्ट ऑर्डर चिल्ड्रन मध्ये काय होतं, त्या मुलांमध्ये जर तुम्ही त्यांच्यासमोर आवाज करा, कोणता खेळणा वाजवा किंवा बोटा टिचकी वाजवा, तर ते त्या आवाजाच्या दिशेने किंवा तिकडे बघत नाही, म्हणजे त्यांना काय होतो तर अटेन्शन डिफेक्ट आहे, हा सी एन एस च्या प्रॉब्लेम मुळे होतो. सो त्याच्या ट्रीटमेंट मध्ये आपण हे डेक्स्ट्रो एम्फेटामाइन यूज करू शकतो. देन इट इज एक्झोजेनियस ऑबेसिटी एज इट हॅज एनोरेक्सियंट इफेक्ट्स. ओके, एक्झोजेनियस ऑबेसिटी एज इट हॅज एनोरेक्सियंस, एक्झोजेनियस ऑबेसिटी ट्रीटमेंट मध्ये एनोरेक्सियंट इफेक्ट असल्यामुळे आपण त्याला यूज करू शकतो. व्हॉट आर द युजेस ऑफ दिस डेक्स्ट्रो एम्फेटामाइन. सो युजेस आर, इट इज इनडायरेक्ट ऍक्टिंग सिम्पॅथोमायमेटिक्स विथ स्ट्रॉंग सी एन एस स्टिम्युलंट ऍक्शन. सो इट इज यूज टू ट्रीट नार्कोलेप्सी, अटेन्शन डिफेक्ट डिसऑर्डर्स इन चिल्ड्रन्स. देन थर्ड वन, एक्झोजेनियस ऑबेसिटी एज इट हॅज एनोरेक्सियंट इफेक्ट्स. देन व्हॉट आर द फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन, तर तीन फॉर्म मध्ये हे डेक्स्ट्रो एम्फेटामाइन अवेलेबल असतं, ते म्हणजे टॅबलेट, इलिक्झर आणि कॅप्सूल. सो फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन इज फर्स्ट डेक्स्ट्रो एम्फेटामाइन टॅबलेट, सेकंड डेक्स्ट्रो एम्फेटामाइन इलिक्झर, अँड थर्ड वन इज अ डेक्स्ट्रो एम्फेटामाइन कॅप्सूल्स. ओके, देन व्हॉट आर द ब्रँड नेम्स. ब्रँड नेम्स इज ऍक्च्युली डेक्सिड्राईन. ओके, डेक्सिड्राईन विच प्रिस्क्रिप्शन मेडिसिन आहे की त्याच्यामध्ये डेक्स्ट्रो एम्फेटामाइन सल्फेट असतं. देन अफाटीन, ऍड्रेक्स अँड डेक्स्टेन. ब्रँड नेम कोणते कोणते आहेत, डेक्सिड्राईन, अफाटीन, ऍड्रेक्स आणि डेक्स्टेन. डेक्सिड्राईन, डेक्सिड्राईन, अफाटीन, ऍड्रेक्स अँड डेक्स्टेन. सो दिस इज रिगार्डिंग द डेक्स्ट्रो एम्फेटामाइन्स. Okay, and here we end up with our units, that is analeptics or CNS stimulant. इथे आपला analeptics हे unit end झालेला आहे. ओके, आता याच्यामध्ये important part असा काय आहे, मी तुम्हाला आधीच्या लेक्चरला सुद्धा सांगितलं होतं की इम्पॉर्टंट पार्ट असा काय आहे, तर जी काही स्ट्रक्चर स्टार मार्क केलेली आहेत ती स्ट्रक्चर त्यांचा आयुपॅक नेहमी इम्पॉर्टंट आहेच. ओके, पण सगळ्यात सुरुवातीला इम्पॉर्टंट आहे ते डिफाईन अनालेप्टिक्स अँड डिस्कस देअर यूज, हा पार्ट इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर थिओफायलिन मधली जी रिझन्स आहेत ती रिझन्स इम्पॉर्टंट आहेत, त्याचे थिओफायलिनचे युजेस इम्पॉर्टंट आहेत.
त्यानंतर कॅफिनचं स्ट्रक्चर आणि आय यू पॅक नेम, कॅफिनच्या फिजिकल प्रॉपर्टी, कॅफिनचा सोर्स सुद्धा इम्पॉर्टंट आहे, कॅफिनची स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, कॅफिनचे युजेस इम्पॉर्टंट आहेत, ब्रँड नेम्स, देन कोरामाइनची स्ट्रक्चर अँड आय यू पॅक नेम इम्पॉर्टंट आहेत, देन कोरामाइनच्या कोरामाइनचे युजेस, देन डेक्स्ट्रो एम्फेटामाइनच्या फिजिकल प्रॉपर्टी, युजेस, ब्रँड नेम्स, हे सगळ्या गोष्टी काय आहेत, इम्पॉर्टंट आहेत. याच्यामध्ये काही कळलं नसेल, समजलं नसेल तर मला सांगा, आपण तुमचे डाऊट काय करूया, क्लिअर करूया. ओके, सो हॅपी लर्निंग. थँक्यू, थँक्यू सो मच.